वेलकम बैक टू माय चैनल अगेन। तो फ्रेंड्स, आज वीडियो में मी तुम्हारसोबत शेयर करना है कुळदा पीठ कसं बनवलं जातं आणि ते ही जात्यावरती। तर कुळदा पीठ हे स्पेशली कोकणातलं एक फेमस फूड आहे जे तुम्हाला प्रत्येक घरोघरी बघायला मिळेल। एकदम झटपट होणारी रेसिपी आहे। पण कुळदा पिठी अगोदर कुळी जे असतात म्हणजे याप्रमाणे जे अक्के कुळी देतात हे असे अक्के कुळी जे असतात ते भरडले जातात। पहिले ते भाजून घेतले जातात। तर ती आज आपण प्रोसेस पूर्णपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर चला तर मग आता सुरुवात करूया आपण कुळी भाजण्यापासून। पण इथे मी पहिले जे साहित्य घेतले आहे ते मी तुम्हाला सांगते। मी इथे 1/2 किलो कुळीत घेतले आहेत, अक्के कुळीत घेतले आहेत आणि हे अक्के कुळीत असे दिसतात। त्याचप्रमाणे मी इथे घेतला आहे 1 टेबलस्पून धणे, 1 टेबलस्पून चण्याची डाळ, 1/2 टेबलस्पून मी इथे घेतले बडीशेप आणि 1/2 टेबलस्पून मी इथे घेतलेला आहे मिरी। हळद आपण जेव्हा हे पूर्ण वाटून झाल्यानंतर त्यात आपण ॲड करणार। जर तुमच्याकडे अक्की हळद असेल तर तुम्ही ही आता ह्यासोबत जेव्हा आपण हे भाजू तेव्हा वापरले तरी चालेल। सगळ्यात पहिले आपल्याला इथे गॅस ऑन करून त्यावर कढई ठेवायची आहे। कढई गरम झाली पाहिजे व्यवस्थित, त्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये कुळीत घालणार आहोत। कढई आता इथे व्यवस्थित गरम झाली आहे तर त्यात मी आता हे कुळीत घालते। कुळीत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि जे भाजत असताना कंटिन्युअस आपल्याला इथे स्टर करत राहायचे, जेणेकरून तळायला लागणार नाहीत, ते करपले जाणार नाहीत। आणि ज्या कुळीत भाजले जातात तेव्हा त्याचा एक वेगळा अरोमा असतो, एक चांगला सुवास येतो आणि ते तडतड अशा आवाजही होतो त्याचा, त्या जेणेकरून आपल्याला कळतं हे जे कुळीत आहे ते भाजलेले आहेत। तर आता हे आपले कुळीत आहेत, हे भाजून झाले झालेला आहेत आणि त्याचप्रमाणे एक व्यवस्थित चांगला अरोमा पण येतो आहे आणि त्याचप्रमाणे त्याचा आवाजही येतो आहे। मी तुम्हाला आवाज दाखवते कसा तडतडण्याचा आवाज येतो आहे। हे जे कुळीत आहेत हे व्यवस्थित भाजून झालेले आहेत। तर मी आता गॅस बंद करते आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेते। तर आपण आता हे भाजलेले कुळीत एका ताटात काढून घेऊया। ताट इथे मी पसरत घेतले जेणेकरून ते थंड होईल पटकन। कुळीत भाजून झाले आहेत तर मी आता पहिले चण्याची डाळ भाजून घेते। चण्याची डाळ आपल्याला इथे पहिले भाजून घ्यायची आहे, त्यात काही मिक्स करायचं नाही आहे। आणि चण्याची डाळ भाजत असतानाही कंटिन्युअस स्टर करायचं आणि चण्याची डाळ आहे त्याचा थोडासा कलर इथे आपल्याला रेडिश ब्राऊन करून घ्यायचा आहे। जास्त भाजायची नाही आहे, हलकीच रोस्ट करून घ्यायची आहे। तर तुम्ही बघू शकता चण्याची डाळ मी तुम्हाला जवळनं दाखवते भाजून झालेली आहे। तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते। मी धणे आणि त्यासोबत बडीशेप हेही व्यवस्थित भाजून घेते। तर बघू शकता धणे आणि बडीशेप दोन्ही व्यवस्थित इथे रोस्ट झालेले आहे। तर मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते। मी जी इथे मिरी घेतली आहे तीही याच्यामध्ये एकदा रोस्ट करून घेते। भाजून झालेली आहे म्हणजे रोस्ट झालेली आहे तर ते आता मी काढून घेते प्लेटमध्ये। तर आता आपले कुळीतही इथे व्यवस्थित भाजून झालेले आहेत आणि त्यासोबत बाकी जे आपण साहित्य घेतलेलं आहे, चण्याची डाळ, धणे, जिरे आणि सॉरी चण्याची डाळ, धणे, मिरी आणि बडीशेप हे सगळं व्यवस्थित इथे रोस्ट करून घेतलेलं आहे। तर आता आपण हे 10 मिनिटासाठी साईडला ठेवूया जेणेकरून हे व्यवस्थित थंड होईल। तोपर्यंत आपण जे जाता आहे त्याचा सेटअप करू। तर आता कुळीत भाजून झालेले आहे ते थंडही करण्यासाठी ठेवले आहेत। तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे आमच्याकडे जातं आहे, या जात्यावरती मी कुळीत भरडून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता ॲक्च्युली जातं मी सध्या जमिनीवर ठेवलं आहे आणि हे जेव्हा मी फिरवते ना तेव्हा ते स्लिप होत आहे, त्यामुळे त्याच्या अगोदर आपल्याला एक सेटअप करायचा आहे। तो काय आहे तो आपण एक पटकन क्विक बघून घेऊया। आता मी इथे गोधडी म्हणजे जुनी माझ्याकडे गोधडी आहे ती मी इथे अंथरून घेतली आहे। त्यावर मी आता घालणार आहे पेपर। पेपर असे अरेंज करून घ्यायचे जेणेकरून जो जाता आहे ते स्लिप होणार नाही आणि जेव्हा आपण त्याच्यावरती जे कुळीत भरडून घेऊ तेव्हा ते व्यवस्थित राऊंड फिरेल। हे म्हणजे व्यवस्थित हे पेपर घालून घेतलेलं आहे। तर आता आपण याच्यावरती ठेवूया जातं। तर सर्वप्रथम मी जे छोटं जे खालचा बेस आहे तो ठेवते।
थोड़ा हैवी आहे कारण दगडाचा आहे आणि त्यावर हा त्याचा वरचा पार्ट ओके आणि याला म्हणतात खुंटा ज्याला आपण धरून आपला हा जो जाता आहे त्याला आपण असा गोल फिरवणार कुईद आणले आहेत आणि ते व्यवस्थित थंडही झालेले आहेत तर आपण ते आता भरडायला घेऊया तर भरडण्यासाठी म्हटल्याप्रमाणे मी जाता वापरणार आहे जाता हे खूप प्राचीन काळीन आपण काय म्हणू शकतो दळण्यासाठी वापरलं जाणारं एक साहित्य आहे ज्या काळात जेव्हा ग्राइंडर मिक्सर किंवा जे इलेक्ट्रिकवरती आत्ताच्या काळामध्ये जे यूज केले जातात ग्राइंड करण्यासाठी ज्या सामग्री आपण यूज करतो ज्या इलेक्ट्रिक वस्तू आपण यूज करतो त्या त्या काळी नव्हत्या त्यामुळे ह्या जो जाता आहे किंवा मुसळ आहे रगडा आहे पाटा आहे ह्या सगळ्या दगडाच्या वस्तू प्राचीन काळापासून आपल्या भारतात यूज केल्या जातात तर चला मग आता आपण कुळीत भरडायला सुरू करूया खालचा पार्ट मी व्यवस्थित ठेवून घेतला आहे जात्याचा वरचा पार्टही व्यवस्थित इथे ठेवलेला आहे तर ह्याला म्हणतात खुंटा तर आता तो खुंटा मी इथे व्यवस्थित फिक्स करून घेते जेणेकरून जेव्हा मी ह्याला सर्क्युलर मोशनमध्ये फिरवणार तेव्हा तो निघणार नाही तर आपण एकदा टेस्ट करून बघूया हे बघा हा असा व्यवस्थित ते सरकलो म्हणजे फिरतो व्यवस्थित तर आता कुईत भरडून घेऊया तर आता मी इथे थोडेसे कुईत घेतले आहेत आणि हे असे वरच्या पार्टमध्ये असे घालायचे आहेत हे पूर्ण आपल्याला इथे भरून घ्यायचं आहे या प्रकारे हे भरून झालं की हे जे जात्याचा जो वरचा पार्ट जो आहे ना त्याला थोडंसं आपल्याला इथे असं उचलून घ्यायचं जेणेकरून जे आपण कुईत घातलेले आहेत ते व्यवस्थित खालपर्यंत पोचतील आणि पटकन आणि व्यवस्थित भरले जातील तुम्ही बघू शकता भरडण्याची प्रोसेस चालू झालेली आहे आणि हे व्यवस्थित आणि एकदम पटापट होणारी प्रोसेस आहे त्यामुळे फटाफट आपल्याला हे भरडून घ्यायचे आहे भरडत असताना एका साईडला आपल्याला हे जातं फिरवत राहायचं आहे आणि त्याच बाजूने दुसऱ्या साईडने आपल्याला त्यात कुईत ॲड करत जायचं आहे भरडून झाल्यानंतर हे असे दिसतात तर आपण त्याचप्रमाणे बाकी जे कुईद आहेत तेही व्यवस्थित पटकन आणि झटपट भरडून घेऊया सर्व जे कुईद आहेत ते भरडून झाले आहेत ते आता मला आसरायचे आहेत म्हणजे कुईद आणि त्याच्यावरची जे साली आहेत त्या आपल्याला सेपरेट करायच्या आहेत तर आता आपण हे जे पहिले जातं ते क्लीन करून घेऊया त्यासाठी मी ते यूज करणार आहे सोडन ज्याला म्हटलं जातं आणि ॲक्च्युली हे जे आहे हे जे सुका नारळ असतो नारळ मीन्स अशा प्रकारे आपला जो आपण शाळ म्हणतो ज्याला शाळेचं पाणी आपण जे पितो ते जे सुकल्यानंतर जे सोललं जातं तेव्हा हे आपल्याला हा असा पार्ट आपण काढून घेऊ शकतो याला सोडन असं म्हणतात नॅचरल ब्रश म्हणू शकतो आपण तर आपण आता ह्याचा वापर करून हे जे जातं आहे ते क्लीन करून घेऊया बघा याप्रमाणे हे व्यवस्थित क्लीन होतं इट्स लाईक अ ब्रश कुईद इथे भरडून घेतलेले आहेत आणि ते सुपलीत काढूनही घेतले तर आपल्या हे आसरून घ्यायचे आहेत म्हणजे जे काय म्हणतो आपण साली त्या वेगळ्या करायच्या आहेत बघू शकता तुम्ही याच्या साली अशा सेपरेट होतात आणि हे जे कुईद आहेत ते असे सेपरेट होतात हे बघा आणि हे आपल्याला परत जात्यावरती दळून त्याचा पावडर बनवून घ्यायचं आहे तर इथे तुम्ही बघू शकता मी कुळीद जे आहे ते भरडून घेतलेले आहेत म्हणजे साली वेगळ्या केलेल्या आहेत आणि जे कुळीद आहेत ते आता व्यवस्थित इथे मी सेपरेट करून घेतले तर आपण आता हे दळून त्याचं पीठ करून घेऊया तर पीठ करण्यासाठी मी परत इथे जात्याचाच वापर करते आणि त्याने आपण ॲड करूया मिरी
चण्याची डाळ, बडीशेप आणि जी धणे आपण रोस्ट करून घेतलेले आहेत ते आपण त्यात ॲड करून हे सगळं व्यवस्थित दळून घेऊया। तर आता आपण कुळदाचं पीठ कसं करायचं ते बघूया। आपण स्टार्टिंगला जेव्हा कुळीत भरडून घेतले तेव्हा ते जास्त क्वांटिटीमध्ये घेऊन भरडले होते, पण जेव्हा कुळदाचं पीठ बनवलं जातं तेव्हा जी कुळदाच्या पिठाकरता जे आपण कुळीत इथे घेणार त्याची क्वांटिटी एवढीच घ्यायची आहे, म्हणजे ते जेव्हा आपण दळू तेव्हा ते व्यवस्थित बारीक त्याचं पीठ तयार होईल। बराच वेळ झालेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट एक 15-20 मिनिटं झाली आहेत। मी कुळदाचं पीठ दळून घेतलेलं आहे, इथे थोडं थोडं करूनच दळायचं आहे, त्यामुळे थोडा वेळ लागणारच। तर तुम्ही बघू शकता, तर मी इथे तुम्हाला कॅमेरा नेऊन दाखवते किती व्यवस्थित इथे पीठ दळून झालेलं आहे आणि व्यवस्थित दळून बारीक झालेलं आहे। ज्याप्रमाणे आपण एखाद्या घरघंटीवरती किंवा चक्कीवरती दळायला जातो त्याप्रमाणे सॉफ्ट आणि एकदम बारीक, म्हणजे एकदम बारीक झालेलं आहे। आता जे बाकीचं कुळीद आहे तेही मी दळून घेते। तर आता कुळीद सगळे दळून घेतलेले आहेत मी, आणि हा शेवटचा आता पार्ट आहे जो म्हणजे याच्या जात्यामध्ये जे आहे कुळीद ते आपल्याला दळून घ्यायचं आहे। तर जात्यामध्ये दळत असताना, मी शेवटचं कुळीद दळत असताना ऍक्च्युली हे असं व्यवस्थित इथे राऊंड शेपमध्ये करून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकत्रित व्यवस्थित मिक्स होऊन प्रॉपरली दळलं जातं। म्हणजे हे बघा, याप्रमाणे असं व्यवस्थित गोलाकार करून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित ग्रीप पण मिळते आणि ते पटकन दळलंही जातं। आता कुळदाचं पीठ दळून झालेलं आहे, आता आपण हे जातं साफ करूया। तर जातं साफ करण्यासाठी आपल्याला सेम इथे मी यूज करणार आहे हे सोडन आणि त्याने हे असं व्यवस्थित साफ करून घ्यायचंय। दोन तास झालेले आहेत आणि दोन तासानंतर तुम्ही बघू शकता इथे कुळदाचं पीठ बनवून रेडी झालेलं आहे। एकदम फाईन आणि एकदम सॉफ्ट असं कुळदाचं पीठ माझा रेडी झालेलं आहे बनवून, आणि आता ह्याची मी पिठी बनवणार। तोही व्हिडिओ तुमच्याबरोबर नंतर मी शेअर करेनच की कुळदाच्या पिठाची पिठी कशी बनवली जाते, ती पण जात्यावरती दळून आपण जे कुळदाचं पीठ इथे बनवून घेतलं त्याचीच मी पिठी बनवणार आहे। तर मग आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, आणि जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल बटन येतं ते क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जे व्हिडिओज अपलोड करते ते तुमच्यापर्यंत पहिले पोहोचतील। आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर।